आकाश तुम्ही चहा घे. मागे चहा झाले आत्ता. अरे आकाश सकाळी तू चहा पिऊन चालते रे ती. अरे हो तर किती आहे रे तू गेलो. वहिनी माझं टेन्शन आहे टेन्शन. त्याच्यामुळे सकाळी सॉरी वहिनी सॉरी वहिनी. ठीक आहे सॉरी वहिनी म्हणताय रे. काल रे हा तुगे बेडरूम क्लीन करू गेले. माका तुगे 22 क्वार्टर मेंड काढताय. म्हणल्यार तू सॉरी पिन झाला जाऊचेत ना हाय रे. सो गे वहिनी सो तुझी सॉरी बाबा का बजार ना तू मला बरोबर सावली. सो वहिनी सो तू माझ्या आईप्रमाणे जा. सो सो आणि सो करतो. अरे आकाश हा तुगे बऱ्याच सांगतो मरे. सोड तू ह्या नमण्यात पिते रे. अरे ए सोड सोड आम्ही बरे कामाला आणि आमचे लोक किती सांगताल फाले सांग. तू गेल भावा आणि माका लोक वगैरे हसताल रे. वहिनी काय पटका सगळ्या शप्पल घेऊन जाऊन त्या फाले जाऊन सॉरी मध्ये बी तू काही सांगते पण त्यात ते करणार माझ्या मोर प्रॉब्लेम असेल कष्ट सांगू तुला. किती प्रॉब्लेम आहे रे. कसली प्रॉब्लेम रे तुला ते. वहिनी हा एकटा यांच्या 80,000 रुपये घेतला. तो मग दिवसांनीच येऊन पैसे दे म्हणून धमकी घालला. त्या टेन्शन आणि पिता. अरे तुझ्या भाऊ 2 महिने झालं बरे अजूनही पगारच झाला ना. आणि हा तुला पैसे खर्चावर हांडू सांग पड्या. वहिनी हा तुझ्याकडे मागेला गे काय माझा प्रॉब्लेम सांगला. तू टेन्शन घेणार का ते पैसा किती ते हा पळून घेता. आई केलेली कर्म हात बघले ते बघत तशा मग हेल्प करता तरी कोण. आकाश अरे तू काही भिवू होत नका. हा मी तुका वस्तू दिता जाल्यार हांव तुका त्या वस्तू दिली पण तू कोणाक सांगू जायना. हा कळलं मरे. एक मिनिट मंगळसूत्र दिता आसतले. मी वस्तू देऊ माझं पैसे मिळाला मग कळले. मागे मागे म्हणजे वही पिशी जाताच म्हणे. माझं एकच बार कल्याण नंबर आला पुढं. या गावात माझ सगळ्याला कोणच नाही झालं. किती काढले वा काकना भांगराची. कष्ट कर मग राहिले आणि हे काही ऑर्डर देऊन मरे. आणि कोणकोण तू पैसे द्यायचे असकडे ते सगळे क्लिअर कर. हे बघ वहिनी तुझं पाय पडतं अंगार नाही बघा मला कोण दिसतं वहिनी. अरे तू काहीच विना का हे घे धर. आणि एक सांगतो का हे तू हा भांगार दिल म्हणून तुझे भाऊ केन्नाच पडू जायना. कळलं बरे. आणि अकस्मात तू सांगा मागे शपथ असतं का. आणि भांगार घे आणि सारखी वर. कळलं चल वर. वहिनी मला जवळ वगैरे कांदे स्वस्त. एक टेन्शन 100,000 रुपये वहिनी सॉरी पिनाक म्हणला. मागेला सगळ्या खबर असली थोड्या नशात उडला काय करायचं. हे सोन्या बटे अजून तशी दाखवून झाले. मामा आराम रे. सगळ्या बटी अजून तशीच असून झाले हो. आणि जन्मात सुद्धा ना बाबा आराम घे. आता शिव आकाश असेल रे अंगा काय झालं. आकाश तू येईल सांगून तो पाताला गेला. बाबा
आता आकाशान सर्फिट बीन बंद केले कमी केला अगो अबे पिऊन काय उभी राहू असं वाटत त्या त्याच्या शेपडी वाकडती वाकडे देवरू तू यो बस यो आणि तू अचानक आज हातात कसं येलं मागे तुझे माग मागताना काळजी ना मागे तुझे माग पडेचे दिसले लक्ष्मण हा धावून येईल आता रतन कामाला दिसता रे हय बाबा तो सकाळी 8 गेलो सांजे 8 येता आणि तेमच्या कंपनीत खूप प्रॉब्लेम झाला खूप लोकांना बाहेर बी मारला आणि प्रोडक्ट बाहेर यायची कमी झाला